Hello dear students, first of all extremely sorry for the delay in videos. थोडंसं हेल्थ इश्यूज होते, त्यामुळं मला इच्छा असून सुद्धा काम करता आलं नाही गेले 2-3 दिवस, त्यामुळे थोडासा गॅप पडला. परंतु आता तुमच्या सगळ्यांच्या वेल विशेषमुळे लवकर बरी झालेली आहे, सो हळूहळू कामाला पण लागत आहे. सो आज तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे ग्रॅव्हिटेशन हा जो आपला चॅप्टर आहे त्याच्यातले 1 मार्कचे क्वेश्चन्स आणि त्याचे आन्सर्स. मॅक्सिमम कशा प्रकारचे 1 मार्कचे क्वेश्चन्स आपल्याला विचारले जाऊ शकतात हे सगळे एकत्र कंपाईल केलेले आहेत. ह्याच्यामध्ये ऑलमोस्ट 100+ असे 1 मार्कचे क्वेश्चन्स आहेत सगळ्या प्रकारचे. ही जी आहेत हे कंपायलेशन केलेला जो सेट आहे तो तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती मिळून जाईल. ह्याच्यामध्ये बघा ग्रॅव्हिटेशन चॅप्टरवरचा फिल इन द ब्लँक्सचे क्वेश्चन्स आहेत, ऑड वन आउट आहेत, कंप्लीट द ॲनॉलॉजी, मॅच द कॉलम, ट्रू ऑर फॉल्स, करेक्ट ऑप्शन चूज करायचा आहे आणि डेफिनिशन. अशा प्रकारचे हे क्वेश्चन आन्सर्स आहेत. जसं की आता तुम्हाला फिल इन द ब्लँकमध्ये तुम्ही बघाल तर ऑलमोस्ट 32 क्वेश्चन्स आहेत. त्याच्या पुढे ऑड वन आउट जे आहे त्याच्यामध्ये तुम्हाला मी ऑड वन आउट म्हणजे जो कोण वर्ड आहे तो पण दिला आहे. ऑल्सो त्याचा आन्सर काय म्हणजे व्हॉट इज द रिझन, बिकॉज तुम्हाला बरेचदा असं विचारलं जातं ना की नुसतं ऑड वन आउटपेक्षा त्याचा आन्सर काय असेल, तर तेही तुम्हाला इथं मी सांगितलेलं आहे. कंप्लीट द ॲनॉलॉजीचे पण असेच प्रश्न आहेत. जसे तुमचे एकाचं कोरिलेशन, जसं कंप्लीट ॲनॉलॉजी म्हणजेच कोरिलेशनचे प्रश्न ते देखील आहेत. त्यानंतर मॅच द कॉलमचा एकच पार्ट घेतलेला आहे मी. असे बरेचसे अजूनही तयार करता येतील आपल्याला, परंतु ह्यातले काही महत्त्वाचे हा मी एक घेतलेला आहे. त्याच्यानंतर ट्रू ऑर फॉल्सचे पण खूप सारे क्वेश्चन्स इथं मी तुम्हाला दिलेले आहेत, एकदा बघून घ्या. त्याच्यानंतर चूज द करेक्ट ऑप्शन हे देखील तुम्हाला अलॉंग विथ आन्सर दिलेले आहेत. सो ह्या प्रकारचे सगळे क्वेश्चन्स मॅक्सिमम तुम्हाला इथं दिलेले आहेत. मला हे तुम्हाला नक्कीच युजफुल तर ठरेलच, मला कमेंट करून सांगा आणि तुमचे जे फ्रेंड्स आहेत त्यांच्यासोबत मॅक्सिमम शेअर करा हे सगळे क्वेश्चन्स आणि त्याचे मॉडेल आन्सर जे आहेत. डेफिनिशन्स आहेत सगळ्या एकत्र केलेल्या 8-10 प्रकारच्या डेफिनिशन्स इथं तुम्हाला दिलेले आहेत. सो स्टुडंट्स, हे जे आहेत तुमचे क्वेश्चन्स एकदा तुम्ही हे बघितलेत, बिकॉज तुम्हाला माहीत आहे 1 मार्कच्या क्वेश्चन्समध्येच तुमचे मॅक्सिमम मार्क जे जातात. त्यामुळे एकदा तुमची ही प्रिपरेशन झाली की तुम्ही बोर्डच्या दृष्टीनं अजून जास्त केपेबल झालात, अजून जास्त प्रिपेअर्ड झालात असं आपल्याला म्हणायला काही हरकत नाही. सो मला नक्की कळवा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला आणि तुमच्या मॅक्सिमम फ्रेंड्ससोबत देखील शेअर करा. इथेच थांबते. थँक्यू सो मच अँड ऑल द बेस्ट.